उन्हाळा म्हटलं की आपण वेगवेगळी पेय, आईस्क्रीम आणि मस्तानी असे पदार्थ आपण उन्हाळ्याच्या दिवसात खातो. आणि हे जे सर्व पदार्थ आहेत हे सर्वांच्याच आवडीचे असे असतात. तर आज मी इथं करते मँगो मस्तानी. सीमाज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी करते मँगो मस्तानी. या मस्तानीसाठी मी इथं हापूस आंबा घेतलेला आहे आणि या रेसिपीसाठी मी 3 हापूस आंब्यांचा वापर करणार आहे. तर हापूस आंबा जो आहे याच्या फोडी करून घ्यायच्यात आणि या फोडी करताना आपण या फोडी बारीक अशा करून घ्यायच्या आहेत. आणि मस्तानी म्हटलं की हापूस आंबा, त्यामुळं आपण या रेसिपीसाठी हापूस आंब्याचाच वापर करायचा आहे. आणि इथं मी आंबा जो आहे तो चिरून घेते आणि चिरून झाल्यानंतर ह्या हापूस आंब्याचा जो गर आहे हा आपण मिक्सर मारून घेणार आहोत. यामुळं काय होईल की आपण जे आंब्याचा रस तयार करणार आहे तो छान आणि स्मूथ असा तयार होतो. यासाठी आपण याला मिक्सर मारून घेणार आहोत. आणि मिक्सर मारल्यानंतर स्मूथ अशी आपल्याला आंब्याच्या रसाची पेस्ट मिळते. आणि वेगवेगळ्या फळांच्या ज्यावेळेस मस्तान्या तयार केल्या जातात त्यावेळेस भरपूर प्रमाणात आपण फळांचा वापर केला म्हणजे मस्तानीलाही फार छान अशी चव येते. यासाठी आपण इथं भरपूर असा हापूस आंब्याचा वापर केलेला आहे. मस्तानीसाठी आपण जे बॅटर तयार करतो ते इथं मी बॅटर तयार करते. यासाठी मी एका छोट्या बाउलमध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 2 चमचे दूध पावडर घेतलेली आहे. आणि यामध्ये अर्धा कप एवढं दूध घालून घ्यायचे. आणि दूध पावडर आणि कॉर्नफ्लॉवर आहे ही आपल्याला या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची. आणि मिक्स करत असताना आपल्याला ही काळजी घ्यायची की यामध्ये अजिबात गुठळी राहणार नाही, कारण कॉर्नफ्लॉवर जे आहे हे मिक्स व्हायला वेळ लागतो आणि ते तळाशी बसतं. यासाठी आपल्याला हे दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. इथं मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी 3 कप एवढं दूध घेते. आता हे जे आपण मस्तानीचं जे बॅटर आहे हे तयार करतोय यासाठी 3 कप दूध घेतल्यानंतर यामध्ये पाव कप एवढी साखर घालते. आणि साखर घातल्यानंतर ही आपल्याला साखर जी आहे ती या दुधामध्ये विरघळवून घ्यायची आहे. आणि जेव्हा जेव्हा आपण हे बॅटर तयार करायला घेतो त्यावेळेस गॅसची फ्लेम ही बारीकच ठेवायची आहे. आणि त्यामध्येच मी घालते आपण कालवून घेतलेलं जे दूध पावडर आणि कॉर्नफ्लॉवरचं जे मिश्रण आहे हे मी यामध्येच घालते. आणि हे आपल्याला एकसारखं हलवत राहायचं कारण कॉर्नफ्लॉवर जसजसं शिजत येतं तसतसं तळाला चिकटतं. त्यामुळे आपल्याला हे एकसारखं हलवणंही तेवढंच आवश्यक असतं. आणि गॅसची फ्लेम जी आहे ती बारीकच ठेवायची आहे. आणि जसजसं आपण हे बॅटर गरम होत जातं तसतसं हे बॅटर जे आहे ते घट्ट होत जातं. यासाठी आपल्याला ते सतत हलवत राहायचं असतं, कारण जसजसं कॉर्नफ्लॉवर शिजत जातं तसतसं तळालाही चिकटत राहतं. यासाठी आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. आणि एक उकळी आल्यानंतर आपण गॅसची फ्लेम आहे ती बंद करणार आहोत. आणि गॅसची फ्लेम जरी बंद केली तरीही आपल्याला हे सतत हलवत राहायचं असतं, कारण ते कढई गरम असल्यामुळं हे तळाशी चिकटू शकतं. हे जे बॅटर आहे यामध्ये तुम्ही साखर जी आहे ती कमी जास्त प्रमाणात घालू शकता, कारण हापूस आंबा जो आहे तो गोडीला जर जास्त असेल तर तुम्ही या बॅटरमध्ये साखरेचा वापर जो आहे तो कमी केला तरीही चालू शकतं. आणि इथंच मी घालते पाव टीस्पून एवढा येलो फूड कलर. आणि हे जे मिश्रण आहे ते आपल्याला हलवून घ्यायचे जेणेकरून जो फूड कलर आहे तो व्यवस्थित ह्या बॅटरमध्ये मिक्स होईल. आणि यासाठी आपल्याला हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आता हे जे बॅटर आहे ते आपल्याला पूर्णपणे थंड होऊन द्यायचे आणि नंतर हे जे बॅटर आहे हे फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जी आंब्याची प्युरी आहे ती घालायची आहे किंवा आंब्याचा रस आहे तो घालायचा आहे. आणि हे मिश्रण परत आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे जेणेकरून आपण घातलेली आंब्याचा जो रस आहे तो यामध्ये छान मिक्स होईल आणि याला जी हापूस आंब्याची चव आहे ती छान अशी येईल. आणि तुम्ही पाहू शकता किती छान असा या बॅटरला कलर आलेला आहे. आता एका काचेच्या ग्लासमध्ये आपण मस्तानी जे आहे ते तयार करून घेऊयात. आणि सर्व पदार्थ जे आहेत हे थंड असणंही तेवढंच आवश्यक असतं. तर इथं ग्लासमध्ये मी पिस्त्याचे काप आहेत ते घालते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अख्खे काजू किंवा अख्ख्या बदामाचा सुद्धा इथं वापर करू शकता. पिस्ता काप घातल्यानंतर आपल्याला घालायच्यात आंब्याच्या फोडी आणि त्यानंतर घालायचे मस्तानीचं बॅटर. त्यावर एक आंबा आईस्क्रीमचा स्कूप घालते आणि यावर परत आपल्याला आंब्याच्या फोडी घालून घ्यायच्यात. आणि परत आपल्याला मस्तानीचं जे बॅटर आहे ते घालायचे आणि त्यावर आपण घालणार आहोत 1 स्कूप एवढं आंब्याचं आईस्क्रीम. आणि त्यानंतर आंब्याच्या फोडी घालायच्यात आणि वरून आपण सजावटीसाठी पिस्त्याचे जे काप आहेत
ते घालतोय. इथं आपली जी आंब्याची मस्तानी आहे ती तयार झालेली आहे. उन्हाळ्याच्या दिवसात अशाच विविध पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा.